आमदार निलेश राणे यांनी पहिल्या 3 महिन्यातच कोट्यवधींचा विकास निधी मतदारसंघात आणला। त्यासोबतच अभ्यासपूर्ण मांडणीने राणे ब्रँडची अधिवेशनात मोहर उमटवली। प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटावं असं काम आमदार निलेश राणे करतात, असं प्रतिपादन शिवसेना जिल्हा प्रमुख दत्त सामंत यांनी केलं। सन्माननीय निलेश राणे हे आमदार म्हणून निवडून आल्यापासून माझ्या माहितीप्रमाणे सातत्याने आमचे गटविकास अधिकारी वादात करत आहेत, माझ्याशी संपर्क करत होते की साहेबांचा आम्हाला सरकार येता त्याची वेळ घ्या। बरेच वेळा माझ्याबरोबर ते येऊन बोलले सुद्धा, परंतु 3 महिन्यामध्ये अतिशय जलदगतीने आमदार साहेबांनी आपलं काम चालू केलं होतं। मालवण नगरपालिकेचा आढावा असो, कुडाळ पंचायत समितीचा आढावा असो, कुडाळ नगरपंचायतीचा आढावा असो, अशा अनेक आपल्या सुरुवातीला आढावे घेऊन या मतदारसंघाची कशा प्रकारची परिस्थिती आहे ही जाणून घेतली। आता नंतर अधिवेशन समोर होऊ घातलेलं होतं आणि संपूर्ण या मतदारसंघाचा अभ्यास करून गेल्या 15-20 दिवस जे अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये सातत्याने आपल्या कुडाळ मालवणचे प्रश्न अभ्यासपूर्वक मगाशी प्रास्ताविकच्या वेळी मंत्री म्हणाले की अभ्यासपूर्वक प्रश्न त्या विधिमंडळामध्ये सन्माननीय निलेश राणे साहेबांनी मांडले आणि आपल्याला अपेक्षित जो विकास, आपले जे काही लाभार्थी आहेत, काही योजना आहेत, माझ्या माहितीमध्ये घरकुल योजना असो, इंदिरा आवास असो, ते माझ्या माहितीप्रमाणे जे आता बरेच वर्ष रखडलेले जे निधी होती ते माझ्यावर सन्माननीय खासदार आपले राणे साहेब यांच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे भरीव निधी राणे साहेबांच्या खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्याला आले। एका वेळी माझ्या माहितीप्रमाणे 100% हे प्रस्ताव मंजूर करण्याचं काम सन्माननीय निलेश असतील, राणे साहेब असतील, आमचे नितेश राणे असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण करण्यात आला। ज्याचा कार्यक्रम आज सर्वांना या ठिकाणी शाळा देऊन त्यांना लाभार्थ्यांना लाभ देऊन या ठिकाणी आमदारांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत असताना मला अभिमान वाटतो की आपण सर्व महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात। आपण ज्या आमदाराला आपण निवडून दिलंय 2024 मध्ये 5 वर्षाचा कालखंड सन्माननीय निलेश साहेबांकडे या पुढचा आहे। आपले जे आमदार आहेत ते आमदार संपूर्ण मतदारसंघ सक्षम कसामध्ये स्वतःच्या पायात कसा उभा राहील, सर्वसामान्याला रोजगार कसा निर्माण करून घेता येईल याच्याकडे दूरदृष्टी करून काम करण्याचे 288 मधला आमदार एक आहे। अर्थसंकल्पावरती बोलताना सुद्धा त्या ठिकाणी शासनाला ठणकावून त्यांनी सांगितलं की माझ्यासमोर आकडे मांडताना मी अर्थकारणाचा मी एक अभ्यासू विद्यार्थी असल्यामुळे मला समोर आकडे मांडताना तुम्ही विचारपूर्वक मांडा, त्याच्यावर त्यांनी जर चांगलं पोस्टमॉर्टम केलं। बिडवत मी एकच दिवस विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये गेलो होतो। सन्माननीय आमचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या दालनामध्ये मी त्या ठिकाणी ऑफिसमध्ये होतो संपूर्ण दिवस। माझ्याबरोबर आमचे संतोष पाटीलकर होते, अन्य काही मंडळी होती। या ठिकाणी विरोधी पक्ष नेते आमचे दानवे, अंबादास दानवे पण त्या ठिकाणी आले होते। ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आले होते असताना या ठिकाणी मला ऐकायला मिळाले की सन्माननीय निलेश राणे यांनी अतिशय अभ्यासपूर्वक विधिमंडळामध्ये प्रश्न मागून अधिवेशनाला एक चालना दिली। अभ्यासपूर्वक आमदार म्हणून त्यांच्याकडे सर्व 280 आमदार त्यांच्याकडे पाहत होते आणि काही विदर्भातले मराठवाड्यातले आमदार निलेशजींची त्यांची वाट बघत होते की विधिमंडळामध्ये काही प्रश्न उपस्थित करायचे, निलेशजीच्याच माध्यमातून आपण त्यांना सहकार्य करून त्यांना आपला लीडर बनवूया आणि आपण आपल्या मतदारसंघाची सुद्धा कामं त्यांच्याकडून करून घेऊया, अशा प्रकारचा आमदार तुम्ही आम्ही निवडून दिलेला आहे। आणि हे सगळं ऐकल्यानंतर खरोखरच आम्ही महिनाभर जे निलेशजींसाठी काम केलं ते काम आमचं सार्थकी लागलं, असा आम्हाला अभिमान वाटायला लागला की आम्ही जो आमदार दिलाय तो आमदार भविष्यात या महाराष्ट्राच्या 280 आमदारामध्ये टॉप 10 मध्ये आमदार आमचा असल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम निलेशजी करतायत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।